आधुनिक जगात विज्ञान शिक्षणाला अनन्यसाधारण महत्त्व असून विद्यार्थी दशेपासूनच विज्ञानाची गोडी लागावी या हेतूने विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जिल्हास्तरीय विज्ञान नाट्योत्सव 2024 स्पर्धेचं आयोजन सावंतवाडी येथील बॅरिस्टर नाथपै सभागृहात करण्यात आलं होतं. त्याला जिल्ह्यातील विज्ञानप्रेमींचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. तुम्हाला संपवण्याचे कार्य मी दिवसा करत आहे. तुमचं डोक्यात फिरल्या पाहिजे. तू आमका सांगणारा कोण? तू होय का घर पाणी आम्ही आमचा गुन्हा दुतुलू पण बाबा याचा काहीतरी उपाय करतो ना असं नाही मी सांगतोय तितक्या भक्त करा. कचऱ्यापासून खत तयार करून त्यात वृक्षारोपण करूया. प्लास्टिक पिशवीऐवजी कापडी पिशवी वापरूया. शपथ घेऊया गंगा यमुना आणि सरस्वतीच्या प्रत्येक थेंबाची. शपथ घेऊया पाणी वाचवण्याची आणि पाणी वाचवण्यासाठी दुसऱ्याला बळ देण्याची. बोला पाणी वाचवा पृथ्वी वाचवा.